करणार आहोत मालवणी पद्धतीची सोलकढी। त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे, एक नारळ किसून घेतलेला आहे, 7-8 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, कोकम रस घेतलेला आहे आणि चवीसाठी मीठ घेतलेलं आहे। प्रथम हे खोबरं आपण मिक्सरला वाटून घेऊया। आता लसूण टाकून घेऊया आणि हे मिरचीचे तुकडे करून घेतले होते ते टाकूया। आता हे मिश्रण बारीक वाटून घ्यायचं आहे। आता हे बारीक वाटून घेतलेलं आहे वाटण खोबऱ्याचं, ते आता मी ह्या चाळणीत टाकून गाळून घेणार आहे। ह्या नारळाच्या रसामध्ये मी आता कोकम रस टाकणार आहे। यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे मी। अशा प्रकारे मालवणी पद्धतीमध्ये आपली कोकम कढी तयार झाली आहे। जी ओरिजिनल कोकम कढी असते ही कोकम रसापासून बनवली जाते आणि हॉटेलमध्ये जी आपल्याला कोकम कढी देतात त्यामध्ये बिटाचा रस मिक्स करतात। तो बिटाचा रस कशाला की लाल कलर आपल्या कोकम कढीला दिसायला हवा म्हणून मिक्स करतात, पण चवीला ही आंबट असते, तीच खरी कोकम कढी सुंदर व चविष्ट लागते। कोकणात मटणाचं जेव्हा जेवण असतं तेव्हा त्या जेवणासोबत ही कोकम कढी दिली जाते, कारण कोकम कढी ही पचायला हलकी असते,
त्यामुळे या कोकम कढीचा कोकणात जास्त वापर केला जातो.